आश्वासन दिलं ते किती सर तुम्ही सारखी ज्या माती माकडा वाजता ओढली उडी मारत आली पण सर जाणा जाव माकड जेन्ना लॉंग जॅम मारता न्हू ते खावपाक आपले फ्रूट आणि तुमच्या असल्या मुंद्री जाम मारताय खावपाक त्या दुडवाचे फ्रूट उसुरी आमी मागता बोलतोशी जावो तुका खबर आसा हांव कोण तो बाबा तुम्ही घराको बयसाय आनी उगडास कराय तुम्ही कोण ते No, Papa, this is not politics at all, but this is politics. पेंट लाईट झाला तुका disgusting paint. मी काट I will call the cops. इतल्या रेंगे कॉपाने